मामा शेरू आलाय शेरू. हे बघा हे बघा हे बघा पळार म्हणे लय पोराने माझ्या हाल काढलेत ना बिचाऱ्यात. पाणी जाऊन जाऊन हे बघा ही नको ती झाडं काम केलेलं आहे तू गावाला. हे भोप्या ही आपली घेवड्याची वेल तुम्हाला मी दाखवली होती ना. छान म्हणजे शेपटी नको हलू. बरी आहे तब्येत. अरे काय कशासाठी तिला बोललो बुटा घे घेतली एकदम आळशी गर्दी झाली. कुठली ब्लू वाली मागच्या साईडला आहे का बघ. ही स्लीपर घालून जा. चप्पल पाहिजे ब्लू वाली मागच्या साईडला. हे घे पाण्याच्या बॉटल. फिरवली गाडी. बाटल्या ना पुढे ठेव. ऐकलं का बाटला ठेव बरं. आता ही पण जाऊ दे मला. पुढच्या शीटवर ठेव. थंड आहे पाणी. ते शीटच्या मागे कव्हर आहे त्या मागे बघ चेन खोलून. पप्पांना बघायला चालला. मामा शेरू आला. हा तर दिसतंय काय जावं पोचणार आहे का दिसतंय. बघ पोचेल. पप्पांना बोलायला आला ना. पप्पांना भेटायला आला ना शेरू. शेरू आला. फोन करा आणि हा ऐकलं काय फोन करा. मामा शेरू आलाय शेरू. आता बघ घ्यायचं असेल तर मी पण बाहेरच. हा बाय लवकर या मामा. इथं पिशव्या भरल्या ह्याच्या केलफुलाच्या वगैरे भरल्या. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि मगाशी तुम्ही बघितलं कोणाला जेव्हा गेलेले आहेत मुंबईला आणि आता घरातल्या कामाला सुरुवात झालेली आहे. हे बघा झाडू घेतलं आहे. पुढचं सगळं अंगण आणि ते झाडून घेतलं म्हणजे बाहेरचं. अजून घरातलं बाकी आहे सगळं झाडायचं. आता ही सगळी मिशन साफसफाई सगळं चालू आहे. जो काही पाला पाचोळा आहे सगळं जमा करून करून आता झाडांच्या मुळाशी टाकायचं आहे. पुढचं थोडंसं घेतलं करून. आता इथे म्हटलं करते. मागच्या साईडला आले मी आता. किती घाण बघा आहे. घाण म्हणजे झाडं वगैरेचे ते सुकलेलं सगळं पडलं आहे ना. आता म्हटलं थोडं थोडं करूया. टॉयलेट आहे ना आपलं त्यामुळे साईडला सगळं कचरापेटी आहे. कचरापेटी म्हणजे तेच कचरा प्लास्टिकच्या पिशव्या आहे ते सगळं. काल ना आमच्या इथे भंगारवाले आले होते संध्याकाळच्या वेळेस. तर इथे भरपूर असं काहीतरी प्लास्टिक वगैरे काय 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 पडलं होतं आणि ते सगळं जमा करून ते घेऊन गेलेले आहेत. आणि जो काही कचरा वगैरे होता त्यात जमा केला तो सगळं त्यांनी तिथे टाकून ठेवलं आहे. ते सगळं झाडून आहे ना जाळून टाकायचं आहे. ह्या साईडला तुम्हाला दिसतं आहे. हा बघा इथे कुठे गेली झाडू. हे बघा हे ही बाजू दिसते ना. हा सगळा कचरा ना जमा करून ठेवला आहे. म्हणजे प्लास्टिक वगैरे जे काही कपडे बिपडे बघा असतात ना फाटके तुटके सगळं ते जाळून टाकायचं. आणि बाकी सगळं पालापाचं सगळं झाडांच्या बुंद्याशी टाकणार. आणि झाडांना पाणी वगैरे पण टाकायचं आहे. म्हणजे सगळं आता गार्डनचं काम आपलं सुरुवात झालेली आहे. सगळं व्यवस्थित करायचं आहे आता. सगळं हे जे गवत बिवत सगळं वाढले ना ते आता आम्ही स्वतःच साफ करून घेणार. आता माणसं सांगितले पण कोणी यायला तयार नाही आहेत. त्याच्यामुळे आपणच मेहनत करायची. चला सुरुवात करूया. तुम्हाला पहिला मी इकडचं सगळं दाखवते. बघा मागचं कसं घाण आहे ते. हे बघा हे सगळं पाणी इकडे जातं ना नळाचं त्याच्यामुळे इथे सगळं गवत असं उगवलं आहे. आता म्हटलं हे सगळं झाडून घेते. एकदम नाही थोडं थोडं करायचं जसं जमेल तसं. पोरं अजून उठलेत नाही झोपलेत अजून. कसं वाढलं हे पाणी जाऊन जाऊन. हे बघा ही नको ती झाडं सगळी वाढलेली आहेत. वाजव काय भोप्या उठला का झोपलाय अजून. हे भोप्या उठ. मगाशी उठला होता. आता मी बाहेर आले ना उठली तेव्हा तुला पण उठव. दुपारी झोपा मार. हे बघा हे सगळं झालं इकडचं क्लीन करून. हे असं सगळं थोडं थोडं करायचं. एकदम कामाचा लोड नाही घ्यायचा. आता फक्त हे बघा हे बियाणं आहे ना तुम्हाला दाखवते. हा बघा दुधी आहे ना पूर्ण सुकलं आहे. बघा आवाज घ्या. ह्यातलं बियाणं वगैरे काढून आहे ना ठेवायचं आहे. हे पण सगळं बियाणं काढायचं आहे. ह्याचा कात्या तयार करायचं. तुम्हाला गेल्या वर्षी बघा मी दाखवलं होतं ह्याचं कात्या तयार करायचं.
अजून पण असतील कुठे पडले सगळे जमा करून मग एकदाच करणार. मग तो दुधी आहे ना त्याच्या बिया खूप महाग मिळतात दुकानामध्ये. म्हणजे 20 रुपयाच्या 20 रुपये असतील. म्हणजे मोजून 2 ते 3 बिया असतात त्या पॅकेटमध्ये. त्याच्यामुळे बघा हा खूप आपल्याला उपयोगी पडणार आहे. आपल्याला भाजीपाला वगैरे लावायचा आहे पावसामध्ये. चला आता जाऊया. झाडू उचलते. आणि हे तांदूळ बघा आपले सुकत घातलेले तुम्हाला दाखवलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये. आता हे असेच आम्ही ते झाकून ठेवले म्हणजे रोज कुठं जमा करायचे त्याच्यामुळे असं झाकून ठेवलेलं आहे. चक्की लावूया नंतर थोड्या वेळाने. आणि करिश्मा उठले, भोप्या उठले, चूल पेटवले. करिश्मा ए वाघ्या शेरू, करिश्मा वाघ्या शेरू ते पळाले मगाशीच. हे बघा हे आपले बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा घोडे आले आपले बघा धावत धावत. दुसरा कुठे आहे? 100 वर्ष घरातच आहे. हे बघा हे बघा हे बघा पळाले ना आता. शेरू दर खाऊ गेले बघा. म्हणजे मगाशी मी दरवाजा उघडला ना तसे दोघं जण पळालेले आहेत. बोब्या किचनवरती बघ, किचन मध्ये घेतलं जा. भेटला खेळतायत ते दोघं जण. खेळू देत, मजा करू दे. 3-4 महिने लय पोरांनी माझ्या हाल काढलेत ना बिचाऱ्यांनी. खेळू दे आता. काल माझी पॅन्ट पकडून पकडून बोलवतो. मला होतं तू चल. कोण? एकटीच उभी होती ना तिथे. कोण? शेरू. हा. तू चल चल. आणि मग नंतर स्वतः वाघ्या गेला ना पळाला त्याच्या मागे. आवाज देते घोड्यासारखे धावत निघून गेले. कुठे गेले काय रे? त्याला माहिती नाही, त्याने कधी बघितलेलं नाही ना. तू गावी राहिलेली आहे किती वर्ष? वर्ष म्हणजे असं फक्त 3-3 महिने जाऊन काम केलेलं आहे तू गावाला? ए भोप्या ती बोलते ना काय काय ते आपण बघूया हिला जमतं का आपल्याला शेंडी लावते ती. आणि जमलं तर बघूया चल. आता हे बघूया ना झाडांचं. करिश्मा माहिती काय करते, आपल्याकडे ते घेवड्याचं झाड आहे ना त्याला खत पाणी करते. ती बोलते मला येतं म्हणून. मग मी शिकते. अच्छा नाही मगाशी काय बोलली भोप्याई? गावी राहिलेली आहे मला माहिती अशी बोलली. हा मग माहिती आहे. मला म्हणाली ती मामी मला जमीन सारायला पण येते तर तिला म्हणता करूया आपण. जमीन सारवता येते. करूया ते पण बघूया, दाखवीन तुम्हाला जमलं तर तिला. तर आता ती खत पाणी आपलं घेवड्याची वेल आहे ना केळीच्या इथे तिला खत पाणी करायचं. ही बाहेरचं रे अंगण वगैरे ती त्यावेळीच निघाली होती. तिला वाटतं थांब जरा आराम कर. आपण आलो ना मुंबईला गावाला त्या दुसऱ्या दिवशीच करायला बघू. आम्हाला पण शिकवा थोडंसं. श्रद्धाला पण येतं. श्रद्धाला पण येतं. सगळं येतं. आता हा शेण आहे ना तिने काल जमा करून आणलाय भोप्याने आणि करिश्माने पडलेलं सगळं. आता ते खत पाणी करायला आपल्याला वापरायचं आहे म्हणून ते आता बारीक करते. वेलीला टाकायचं आहे आता. म्हणजे सकाळी आता कामाला आपल्याला सुरुवात झालेली आहे. झाडांची सेवा करायचं काम. तू मला सांग. आणि पाणी भोप्या जरा पाण्याची हे घेऊन ये बालदी जरा. हे बघ इथे वेल इथे. ही बघ इथे ही बघ वेलीचं. ही बघ इथं हे ह्या साईडला टाकली आहे. ही बघ ही आपली घेवड्याची वेल तुम्हाला मी दाखवली होती ना. याचा बघा घेवडा धरलेला आहे थोडा. म्हणजे कुठे कुठे आहे तर कुणालचे बाबा काल जाताना सांगून म्हणजे काल संध्याकाळी सांगत होते आम्हाला हे सगळं करा, शेण टाका. त्यांनी भोप्याला आणि करिश्माला सांगितलं हे काम करा. त्याच्यामुळे सकाळी आज करायला घेतलं. साईडने कराय असं साईड. हां साईडने खोदायचं. मुलांना मग धक्का बसतो ना. हात नको टाकू. तुम्ही ते करा. मी इकडचे सगळा कचरा साफ करून घेते. तो घमेला घेऊन राख राख आहे भोप्या चुलीतली काढली राख. कालची राख मी सगळी त्या झाडांना टाकली तिकडची. राहू दे उद्याला राख टाकूया. मग टाक असं भरपूर खत. मी कधी तुला बोललो का? दोघं नुसती भांडत असतात लहान मुलांसारखे. हे राख पण हवी होती ना. बरं झालं असतं ना. राख नंतर उद्या पण टाकते ना. राख कालची मी संपवली ना सगळी टाकली ना. नाही टाक भरपूर. त्याला काही खत पाणी नाही. खत पाणी केलेलंच नाही त्यांना काही म्हणून थोडा बारीक टाकते ना. मग अशी काय करिश्मा आता त्या झाडाला पाणी घालत काम तुझं काय ग मामा येईपर्यंत समजलं. मग अशी मामी मी बारीकच करत होती ना. त्याने करून दिलं मला. हा तेव्हा बोलला जाडा कर म्हणून. भोप्या पडले लबाडायचा. चला करा तुम्ही. चला ह्यांना करू दे. आता मी हे इकडचं साफ करून घेते. अरे भोप्या आपला तो कोयता आहे ना. भोप्या
कोयता आपला कुठेतरी हरवलाय त्या ह्याच्या तो ह्या गवता विता कुठेतरी पडलेला आहे. जेव्हा आपण काम करू ना तो आपल्याला भेटणार आहे. कुठे मिरची झालं पण करा कटर घेऊन येतो ना करिश्मा हा आणत्या. हाय कुठं तर माहिती आहे का पण हा इकडेच आहे मी बघूच लागतात. कुठं चांगला घेऊन तेरे या टॅमॅटोचं झाड यायला पण मस्त फुलं यायला पाहिजे. ह्याला पण भोप्या टॅमॅटो झाडाला पण टाक भोप्या शेण बघ इथे पण आहे. हे जे मिरचीचं झाड आहे ना तुला मी याची आठवण स्टोरी सांगते. स्टोरी ऐक मी काय बोलते. इथे ही झाडं लावली ना मिरचीची अशी आपोआप रुजलेली होती आणि ते झाड असं मरायला आलेलं. कुठलं हे बघ हे मिरचीचं झाड. हा एवढंच रोपटं होतं लहानचं पण ते मी लावलं आणि मग नंतर त्याला पाणी वगैरे. हा पाणी बिणी टाकलं तर जगलं आणि भरपूर मिरच्या दिल्या बोल. आणि आता बघ हे आता हे बघा हे झाड ना परत ते मामी हा हे झाड भोप्याने ना कटिंग करून टाकलं त्याला परत फांद्या फुटतील. ते बुंदा बघ किती जाड झालाय त्याचा. मग ते जगेल अशी आशा नव्हती पण ते झालं. आता नवीन येतात ते दिसते काय म्हणून तर ते कापलंय. हा ती बघ कोपऱ्या कोपऱ्यातून हिरवी हिरवी पानं येतात. तीन रोप होते 3 बोल. आता किती सारे मग इथे पण होती ना तुमची झाडं. आता असं वर्ष होऊन गेलं तरी पण आहे ना ते मिरचीचं रोप. मग मी तुला समजलं की का तुला सांगते का की जेवढं आपण झाडांना प्रेम करू तेवढं झाड आपल्याला. आणि दुसरं अजून आपण काय शिकायचं ते तुला मी विचारते. काय ते रोगाटलेलं रोप होतं एवढंच त्याला रोग पण धरला होता पानं बिनं तिने आशा नाही सोडायची त्याला अजून खत पाणी करून ते चांगलं झालं असं सांगते मी. आता तो आंबा मी मामाला बोललाय बघ त्याला तो सुकलेला आंबा तो येईल त्याला बघ तो कसं पण ते व्यवस्थित करायला पाणी टाकायला पाहिजे. टाकलेलं पाणी टाकायला पाहिजे बाबा. हा टाकलेलं पाणी भोप्या. हा मग टाकलं कधी टाकलंस रे. काल कोण पाणी टाकलं मामा पाटील तर खत पाणी बघा सगळं चाललेलं आहे. वतू नकोस हलू अलगट टाकायचं प्रेमाने पसरणार सगळी. प्रेमाने टाकायचं मायाने करायचं सगळं होतं झाड बरोबर. खाली उतरेल ना ती अशी वतलीस तर पाण्याच्या वजनाने. तर सगळं खत पाणी केलं आम्ही आता. आणि पाटील तर अशी करत होती मी 3 महिने. हे बघा केळीच्या साली आहेत ना या पण बघा टाकलं आम्ही इथे पडलेल्या कचऱ्यामध्ये भेटल्या. हे खत म्हणून बघा ह्या केळीच्या सालींचा वापर होतो. परत केळींचे जे वरचे हे होते ना आले आम्ही कोण हे बघा गुंडे आले आपले. हे बस जरा आता किती धावणार. चला आता खायचंय या. ही बघा आपली रिया पण आली या. किती दिवसानं आले या साईडला अशी कालोख दिसतो. ते दाखवते भांडते दोघं. अरे ते सारखे दोघं जण त्यांची मजा मस्ती भांडण त्यांचं चालू असतं. ती लहान आहेत अजून दोघं जण. लग्न झालंय म्हणून झालंय फक्त. गेले दादानी गेले सकाळी गेले येतील ते परत सुट्टी पडली. श्रद्धा आली नाही कशी आली ते उचल ती आता उठली ना सकाळी लवकर उठले ना आम्ही. कर जरा. नाही 4 वाजता उठलो आम्ही. मग ते जरा झोपलेले होते ना तर ते आताशी उठले. काय बोलते बरी आहे तब्येत. अरे काय नुसते मोकळे सोडलेले आहेत काय त्यांच्या घरात थारात नाही बा. आता कसे झालेत बघ. संध्याकाळी तिकडे होते त्या दिवशी संध्याकाळी इकडे होते. खाली धरणं पाहतात ना तर ये. तुम्हाला ना मी आता भाग्या शेरू दाखवते कसे स्टाईलमध्ये बघा बसलेत. म्हणजे दमलेले आहेत ते अक्षरशः धावून घोड्यासारखा हा धावत होता मगाशी. खूप मस्ती केली आहे दोघांनी खूप म्हणजे खूप लिमिटच्या बाहेर. आणि थकलेत ना म्हणून इथे येऊन बसलेत. ही आपल्या शेरूची जागा आहे इथे बसायची. आणि हा बघा हा आपला कोल्हा बघा समोर बघा कसा कोल्हा बसलाय तो. सकाळपासून तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करतो पण ते थांबायलाच तयार नाही. नुसतं धावायच्या मागे दोघं पण. बाबू दमला बेटा चल पाणी प्यायला चला घरात. आता भूक लागली ना आता भूक लागली ना. ही तुझी जागा फिक्स आहे वाळूमध्ये. हां कसं सगळं माती झालं आहे. 2 दिवसापूर्वी आंघोळ घातलेली आहे. आग्या चल खायला देते चल भूक लागली त्या दोघांना आता. आणि त्यांना ना गावचं जे वातावरण आहे ना आणि असं खेळणं वगैरे होतं ना तर भूक वगैरे चांगली लागते त्यांना आता. बघ माती नाही खायची बेटा. बघ नाकाला सगळं वाळू लागलं बघ. चला घरात चल छान म्हणजे शेपटी नको हलू. बघ नाकाला सगळी माती छी गंदा बच्चा. चल या तरी खायला देते त्याला जेवायला. चला जेवायचं ना. झोप आली थकला बिचारा धावून बाबू
दोघंजण खूप खुश आहेत हा, खूप म्हणजे खूप. झोप झोप, आराम कर. मग मी झालं ना नाश्त्याचं का देते तुम्हाला. चला आता सगळं झालं आहे बाहेरचं काम. आता मी जरा नाश्ता बनवायला घेतला आहे. चहा पाणी सगळं बाकी आहे ते करतो आता. बाबू ये बेटा, गाई आहे ती. हां गाई कर. चल मी थोड्या वेळाने बोलवते. हां झोपा येते. बसव तिथे. तर भाग्या आणि शेरू यांना खायला द्यायचं आहे नाश्ता. तर चपात्या बघा केल्यात गरम गरम आणि त्यांचं चिकन आहे बॉईल चिकन. भूक लागली. हां हां त्यांच्यासाठी चपात्या बनवायला लागलं तर आम्ही दुसरा नाश्ता बनवला आमच्यासाठी. हे बघ चला हां चला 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 चला. हे दादाकडे घेऊन जाय गे तर नरे काय नुसते उंडगायच्या मागे उभे पकडतात. मी आणते जेवण. बघ कसे भूक लागल्या कसे बसलेत ना. वाघेला बघितलं बोलली तर एका शब्दात बसलाय तो. हा जरा हवरा आहे ना आपला. आवरू हे जा तुम्ही लोक पण घ्या खायला जा. खाऊन येऊ दे ना. हा त्यांचं त्यांना खाऊ घाल. Come on baby, come on baby. तर आत्ताला मी घेतले चक्की साफ करायला. मला तांदूळ दळायचे आहेत म्हणजे पीठ काढायचं आहे. अवतार बघताय माझा म्हणजे बरीचशी अशी कामं होती ना त्याच्यामुळे नाही मग अगोदर आंघोळ केली. आणि सगळे धूळ माती बघा सगळे उडते आणि पुन्हा मग सगळं खराब व्हायला होतं. त्याच्यामुळे जितकी कामं आंघोळीच्या आधी होतील ते चांगलं असतं. तर ही बघा ही चक्की आता काढली. इतकी त्या चक्कीमध्ये घाण नाही म्हणणार, पीठ बघा राहिलं असतं ना ते सगळं असं भरपूर असं आपण हलवा केलं ना तर जवळ अर्धा किलो पीठ आहे ना त्या चक्कीतनं निघालं. आतमध्ये कुठे कुठे बघा साचलेलं असं ते सर्व आता क्लीन करून झालं आहे. थोड्या वेळाने चक्की लावून घेईन मी. पीठ दळायचं आहे तांदळाचं. लाईट गेले म्हणून जरा थांबले. आणि आता 1-2 कामं अजून बाकी आहेत. ती झाली का मग फ्रेश होऊन घेते आणि मग काय जेवणाचं वगैरे आहे त्या मुली करणार आहेत. तर असं सगळं आहे. तर कुणाच्या बाबांचा अजून काही फोन नाही आला. तर कुठपर्यंत गेलं काही माहीत नाही. आता वाजलेत मला वाटतं काहीतरी 10 वाजले असतील. अर्ध्यापर्यंत तरी पोचले असतील. येईल त्यांचा संध्याकाळी फोन. तर चला मित्रमैत्रिणींनो आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.